नमस्कार, काहीतरी शिस्तेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण उपासाला चालणारी बटाटा शेंगदाण्याची भाजी बनवणार आहोत। तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। इथं आपण बटाटा आणि शेंगदाणा शिजवून त्याची सालं काढून फोडी करून घेतलेले आहेत। त्यानंतर हे शेंगदाणा थोडं क्रश करून घेतलेलं आहे। जिरं, मीठ आणि हिरवी मिरची वाटण करून घेतलेले आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। इथं आपण तेल तापायला ठेवलेलं आहे। त्यामध्ये आता आपण थोडंसं जिरं टाकून घेऊया। आता जिरं चांगलं फुलून आले, त्यामध्ये आता आपण वाटलेली हिरवी मिरची टाकून घेऊया। आणि हे छान परतून घेऊया। आता मिरची चांगली परतून झालेली आहे। आता आपण त्यामध्ये बटाटा आणि शेंगदाण्याचे हे मिश्रण टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया। आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया। आता यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचा क्रश टाकून घेऊया आणि थोडं परतून घेऊया। तर आता आपली ही भाजी तयार आहे। आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया। तयार आहे आपली उपवासाची शेंगदाणा बटाट्याची भाजी। तर तुम्ही नक्की ट्राय करा, बनवून खा व माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।